प्रवास आणि सततचं बाहेर खाल्ल्यानंतर काहीतरी तिखट आणि मस्त तोंडाला चव येईल असं खायचं होतं. तर पटकन होणारी कमी कष्टाची शेवभाजी रेसिपी आज आपण बघूया. एक कांदा, 10-12 लसूण पाकळ्या, जिरं, थोडंसं किसलेलं खोबरं आणि कोथिंबीरच्या काड्या याचं मिक्सरमध्ये वाटण करायचं. नंतर एका वाटीत थोडासा गरम मसाला, अर्धा चमचा काळा मसाला, 1.5 चमचा लाल तिखट याची पाणी टाकून पेस्ट बनवायची. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात. कढईत तेल गरम झाल्यावर मोहरी घालायची. नंतर हा ओला मसाला 2 मिनटं कमी गॅसवर मस्त परतून घ्यायचा. असा खमंग वास पसरतो ना, काय सांगू. मग त्यात कांदा खोबऱ्याचं वाटण, हळद, हिंग घालून तेल सुटेपर्यंत छान परतायचं. मग त्यात जेवढा रस्सा हवा असेल तेवढं गरम पाणी टाकायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि 10 मिनटं कमी गॅसवर होऊ द्यायचं. छान गदक पडू द्यायचा आणि मग नंतर गॅस बंद केल्यावर ही बारीक शेव घालायची आणि वरून कोथिंबीर सर्व करायची आणि मस्त पोळी, भाकरी आणि भातासोबत ताव मारायचा आहे. आणि ही शेवभाजी कशी झाली आहे ते मला सांगायला विसरू नका हां. चलो बाय.